नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टँडअप मॅथ्स बाय सुरेश शिंदे या शैक्षणिक व्हिडिओ चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. स्टँडर्ड 9 मॅथमॅटिक्स पार्ट 2 जॉमेट्री चॅप्टर नंबर 7 कोऑर्डिनेटेड जॉमेट्री या चॅप्टरचा अभ्यास आपण करत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण याच चॅप्टरमधील दोन व्हिडिओ आपण पाहिले. त्याच्यामध्ये आपण पहिल्या व्हिडिओमध्ये ॲक्सिस, ओरिजिन अँड क्वाड्रंट हे कन्सेप्ट्स काय आहेत ते पाहिलेले आहेत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण कोऑर्डिनेट्स ऑफ अ पॉइंट इन अ प्लेन आणि कोऑर्डिनेट्स ऑफ द पॉइंट्स ऑन द ॲक्सिस हे आपण पाहिलेलं आहे. आज आपल्याला त्या दोघांचा विचार करून, त्या दोन व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी आपण पाहिल्या आहेत त्यांचा विचार करून प्रॅक्टिस सेट 7.1 मधील एक्झाम्पल्स आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. बघू आपण मग प्रॅक्टिस क्वेश्चन नंबर 7.1. स्टेट इन विच क्वाड्रंट or on which axis do the following points lie. State in which quadrant or on which axis do the following points lie. खाली काही पॉइंट दिले आहेत, त्याचे कोऑर्डिनेट दिले आहेत, ते कोणत्या क्वाड्रंट मध्ये आहे किंवा कोणत्या ॲक्सिसवर आहे ते आपल्याला सांगायचे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे ही काय आहे, कोऑर्डिनेट सिस्टीम आहे. यामध्ये काय आहे, हॉरिझॉन्टल लाईन आणि एक व्हर्टिकल लाईन परपेंडिक्युलर टू ईच अदर at this point. This horizontal line is called as the x-axis and this vertical line is called as the y-axis and this O-point is the origin. मग इथं काय दिलंय बघू आपण. आपल्याला माहिती आहे यामध्ये हा जो असतो ह्या दोन ॲक्सिस मुळे हे जे प्लेन आहे याचे 4 पार्ट झालेले आहेत and each part is called as the quadrant. Out of them, this first part is called the first quadrant, this part is called the second quadrant, this part is called the third quadrant, and this part is the fourth quadrant. We know that in first quadrant there are x coordinate and y coordinate, both are positive. In the second quadrant we know that here x coordinate is the positive and y coordinate is x coordinate is negative and y coordinate is positive, that is minus plus. In the third quadrant, if point is lie in the third quadrant, at that time x coordinate is negative as well as y coordinate is also negative. If point is lie in the fourth quadrant, at that time x coordinate is positive and y coordinate is negative. मग बघा इकडे आपल्याला कोणते पॉइंट दिलेत आणि त्याचे कोऑर्डिनेट्स काय दिलेले आहेत ते आपण पाहूया. या ठिकाणी पहिला पॉइंट आहे आपला ए पॉइंट, त्याचे कोऑर्डिनेट आहेत -3, 2. मग हे पाहायचं आहे आणि हे ठरवायचे आपल्याला कोणत्या क्वाड्रंट मध्ये आहे किंवा कोणत्या ॲक्सिसवर आहे. ही फिगर तुम्ही काढण्याची आवश्यकता नाही. ही फिगर शेजारी मी अशासाठी काढून ठेवली, ही कोऑर्डिनेट सिस्टीम अशासाठी काढून ठेवली की तुम्हाला समजावण्यासाठी, तुम्हाला समजावून देण्यासाठी मी काढली. तुम्ही फक्त या प्रश्नाचं उत्तर अशा स्वरूपामध्ये लिहायचे. इथं पॉइंट लिहायचा, इथं क्वाड्रंट ऑब्लिक ॲक्सिस एवढंच लिहायचं आणि आन्सर आणि पॉइंट आणि आन्सर लिहित जायचं आपल्याला. तर पाहू मग पहिला पॉइंट कोणता आहे, पॉइंट ए. कोऑर्डिनेट्स काय आहेत त्याचे -3, 2. एक्स कोऑर्डिनेट काय -3, वाय कोऑर्डिनेट काय +2. म्हणजे या ठिकाणी कोऑर्डिनेट्स कसे आहेत मायनस प्लस. मग कोणता कुठं असते बघा ते मायनस प्लस कुठं असतो, एक्स कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह, वाय कोऑर्डिनेट इज पॉझिटिव्ह. कुठं असतो सेकंड क्वाड्रंट मध्ये. कुठं असेल रे पॉइंट तो -3 इथून वर द्यायचे आणि या 2 पासून आडवं यायचे, या ठिकाणी तो पॉइंट असेल. कुठं आहे तो सेकंड क्वाड्रंटला. म्हणजे याचं आन्सर
quadrant 2, second quadrant. सेकंड पॉइंट कोणता दिलाय बघा, पॉइंट बी. त्याचे कोऑर्डिनेट्स काय आहेत, -5 -2. एक्स कोऑर्डिनेट इज -5, y coordinate is -2. That is, both coordinates are negative. We know that if both coordinates are negative, at that time this point is lie in the third quadrant. In the third quadrant. Therefore, right here quadrant 3. Next point, point K. Coordinates of point K 3.5, comma 1.5. Here x coordinate is 3.5, y coordinate is 1.5. X coordinate is positive, y coordinate is also positive. That is, both coordinates are positive. कुठं असतात? This point is lie in the first quadrant, quadrant 1. Next point, D 2, 10. Here x coordinate is 2, y coordinate is 10. Here x and y both coordinates are positive. If both coordinates are positive, at that time this point is lie in the first quadrant. Next point, point E. Here x coordinate is 37, y coordinate is 35. X and y both coordinates are positive. If both coordinates are positive, at that time this point lies in the first quadrant. You write here quadrant 1. Next point, F point, 15, -18. Here x coordinate is 15, y coordinate is -18. That is, x coordinate is positive, y coordinate is negative. Therefore, x coordinate is positive, y coordinate is negative. At that time, this point is lies in the fourth quadrant. You write here quadrant 4. Next point, point G, 3 -7. X coordinate is positive, y coordinate is negative. This point is lie in the quadrant 4. Next point, H 0 -7. Here 0 is the x coordinate and y coordinate is -7. X coordinate is 0. X coordinate is 0. That is, this point lie on the y-axis. We know that each and every point on the y-axis, that point x coordinate is negative. Sorry, 0. X coordinate is 0. Therefore, this point lie on the y-axis. कुठं असेल रे तो पॉइंट? 0. एक्स कोऑर्डिनेट इज 0, y कोऑर्डिनेट -7 म्हणजे ह्या एक्स ॲक्सिस वर बिलो दी ओरिजिन, ओरिजिनच्या खालच्या भागात असेल, याच्या पुढे इथं असेल. नेक्स्ट पॉइंट, पॉइंट एम 12, 0. Here x coordinate is 12, y coordinate is 0. Y coordinate 0 कधी असतो? If this point lies on the x axis. x axis वरच्या प्रत्येक पॉइंटचा y coordinate हा 0 असतो. Therefore, this point is lie on x axis. Next point, n point 0, 9. This point x coordinate is 0, y coordinate is 9, x coordinate is 0. Therefore, this point is lie on the y axis. Next point is P. Here also 0 and 2.5. X coordinate is 0. Therefore, this point is also on the y axis. Next and last point is point P. Coordinate x coordinate is -7, y coordinate is minus. Here both coordinates are negative. If both coordinates are negative,
at that time this point is lie in the third quadrant. Therefore answer is quadrant 3. समजतंय का? नेक्स्ट, ही फिगर काढायची का गरज नाही बरं का. ही फिगर मी तुम्हाला समजावण्यासाठी मी इथं काढून दिली फक्त. याच्या आधारे तुम्हाला हे समजावून दिलं म्हणजे काय आन्सर येतं. सेकंड क्वेश्चन पहा. क्वेश्चन, in which quadrant are the following points? In which quadrant are the following points? बघा या ठिकाणी हे कोऑर्डिनेट सिस्टीम तुम्हाला माहितीच आहे. Vertical line and horizontal line, and both intersect each other at point O. This horizontal line is called x-axis. Vertical line is called y-axis. Then here this is the first quadrant, this is second quadrant, this is third quadrant, and this is fourth quadrant. We know that in first quadrant here both axis coordinates are positive. In the second quadrant x coordinate is negative, y coordinate is positive. Third quadrant both coordinates are negative, and in the fourth quadrant x coordinate is positive, y coordinate is negative. ह्याच्यावर आधारितच या ठिकाणी काही स्टेटमेंट आहेत. त्यामध्ये आपला कुठला क्वाड्रंटला आहे ते सांगायचं. बघा फर्स्ट स्टेटमेंट, whose both coordinates are positive. बोथ म्हणजे कोणते रे? x coordinate and y coordinate. दोघंही पॉझिटिव्ह आहे. कोणता क्वाड्रंट आहे? इथे उत्तर दिलंय समोरच आहे. इथं कोणता क्वाड्रंट आहे? बोथ आर पॉझिटिव्ह. फर्स्ट क्वाड्रंट, quadrant 1. Second, whose both coordinates are negative. That is x coordinate is negative, y coordinate is also negative. कुठं आहे रे? Third quadrant, quadrant 3. Third, whose x coordinate is positive and y coordinate is negative. X is positive, y is negative. X positive, y negative. Which quadrant? Fourth quadrant, quadrant 4. Next, whose x coordinate is negative and y coordinate is positive. X is negative, y is positive. Which quadrant? Quadrant 3, second quadrant, quadrant second. समझले? ठीक आहे. क्वेश्चन नंबर 3 काय सांगितलं इथं? क्वेश्चन नंबर 3, ड्रॉ द कोऑर्डिनेट सिस्टम ऑन अ प्लेन and plot the following points. आता कोऑर्डिनेट सिस्टीम म्हणजे काय रे? काय करायचं? एक प्लेनवर एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस काढायचा आणि त्याच्यावर आपल्याला त्या कोऑर्डिनेट सिस्टीमवर काय दाखवायचे? हे पॉइंट आपल्याला प्लॉट करायचे. प्लॉट करायचे. पहिला कोऑर्डिनेट सिस्टीम आपण घेऊ. दिस इज द कोऑर्डिनेट सिस्टीम. वी नो दॅट दिस इज होरिझॉन्टल लाईन. This horizontal line is called as the x-axis, and this vertical number line is called as the y-axis. Both lines are intersect each other at point O. At point O, both lines are intersect at point O. Here on the x-axis, on the right-hand side of the from origin are positive numbers. Left-hand side negative numbers. Above the origin on the y-axis there are positive numbers. Below the origin there are negative numbers. This system is called as the coordinate system. First point, कोणता पॉइंट आहे पहिला? L -2 4 हा पॉइंट आपल्याला दाखवायचा आहे. L -2 4. त्याच्या अगोदर काय करा? या ठिकाणी स्केल लिहायला विसरायचं नाही. स्केल लिहायचं. इथे काय करायचंय? स्केल लिहायचं. काय लिहिणार स्केल? ऑन बोथ ऍक्सिस. बोथ म्हणजे कोणते? एक्स ऍक्सिस अँड वाय ऍक्सिस. ऑन बोथ ऍक्सिस हियर 1 सेंटीमीटर इक्वल टू 1 युनिट. हे युनिट या ठिकाणी, या स्केल या ठिकाणी लिहायचं. पहिला पॉइंट बघा, एल पॉइंट -2 4. बघा या ठिकाणी आत्ताच आपण पाहिले एक्स कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह, वाय कोऑर्डिनेट इज पॉझिटिव्ह.
एक्स कोऑर्डिनेट निगेटिव्ह, वाय कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह. म्हणजे हा पॉइंट कोणत्या क्वाड्रंटमध्ये असेल बघा, सांगा. आत्ताच आपण पाहिले हा पॉइंट कुठं असेल, सेकंड क्वाड्रंटमध्ये असेल. एक्स कोऑर्डिनेट इज -2 म्हणून एक्स ॲक्सिसवर -2 बघायचा कुठं आहे, इथं आहे. इथून कुठे जायचंय, सेकंड क्वाड्रंटमध्ये. अशी एक सेगमेंट काढू आपण. ही काढली उभी सेगमेंट, लक्षात, परपेंडिक्युलर काढली. देन वाय कोऑर्डिनेट इज 4 म्हणून वाय ॲक्सिसवरच्या 4 मधून या पहिले जे काढले ना परपेंडिक्युलर, त्याला परपेंडिक्युलर अशी एक दुसरी काढू आपण. हे काढले म्हणजे हा तो पॉइंट येईल. -2 4 हा पॉइंट आला. त्याचं नाव काय, एल नाव आहे, एल. त्याचे कोऑर्डिनेट काय आले मग, -2 4. का समजलं का, -2 होता, त्या -2 पासून वरती सरळ जायचं परपेंडिक्युलर. 4 म्हणजे वाय कोऑर्डिनेट आहे म्हणून वाय ॲक्सिस वरच्या 4 मधून आडवं यायचं, परपेंडिक्युलर आडवं यायचं. काय झालं, दोघं एकमेकाला या पॉइंट मध्ये इंटरसेक्ट करतात. त्या पॉइंटला एल नाव देऊ आपण आणि त्या पॉइंटचे कोऑर्डिनेट -2 4 असे असते. सेकंड पॉइंट कोणता घ्यायचा आता, M5 6. M5 6 both coordinates are positive. Both coordinates are positive, that is this point lie in the first quadrant. म्हणजे ह्या क्वाड्रंट मध्ये तो असणार आहे. एक्स कोऑर्डिनेट काय, 5. कुठे आहे 5, एक्स ॲक्सिस वरचा हा. इथून कुठे जायचं, वरती जायचं. काढू आपण इथे परपेंडिक्युलर. वाय ॲक्सिस, वाय कोऑर्डिनेट काय 6. वाय ॲक्सिस वरच्या 6 पासून असं आडवं यायचं फर्स्ट क्वाड्रंट घेतलं. Both are perpendicular to each other and here intersect each other at this point. That point is denoted by M and coordinate of that point is 5 6 because त्या पॉइंट पासून खाली या 5 आडवं जावा 6 म्हणून या पॉइंटचे कोऑर्डिनेट काय 5 6. थर्ड पॉइंट N काय कोऑर्डिनेट त्याचे -3 -4. Here x coordinate is negative, y coordinate is also negative. Both coordinates are negative. Therefore, this point is lie in the कुठं असतो थर्ड क्वाड्रंट. म्हणजे या क्वाड्रंट मध्ये तो पॉइंट. मग पहिला काय, एक्स कोऑर्डिनेट इज -3. एक्स ॲक्सिस वरचा -3 पासून या खाली असं खाली या परपेंडिक्युलर. वाय ॲक्सिस वरच्या -4 इथून आडवा यायला इंटरसेक्ट करा, हा झाला. त्या पॉइंट इज डिनोटेड बाय एन अँड कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट एन आर -3 4 -3 -4. नेक्स्ट पॉइंट इज पॉइंट पी. कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट पी 2 -3. एक्स कोऑर्डिनेट इज 2, वाय कोऑर्डिनेट इज -3. तर एक्स कोऑर्डिनेट इज पॉझिटिव्ह, वाय कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह. Therefore, this point is lie in the कुठं असतो फोर्थ क्वाड्रंट. कुठं असणार फोर्थ क्वाड्रंट. एक्स इज पॉझिटिव्ह, दॅट इज 2. हे 2 पासून खाली या. वाय कोऑर्डिनेट इज -3. वाय ॲक्सिस वरच्या -3 पासून आडवं या. This point is denoted by P and coordinates of point P are 2 -3. Next point Q. Coordinates of point Q are 6 -5. X coordinate is positive, y coordinate is negative. मग हा पॉइंट कुठं असेल, this point is also in the fourth quadrant. X coordinate is positive म्हणजे 6 पासून खाली या. y coordinate is -5, त्या -5 पासून आडवं या. hello. And this intersection point is called as the Q. It is denoted by Q and coordinates of point Q are 6 -5. Point S. S point. Coordinate of point S are 7 0. X coordinate is 7. Y coordinate is 0. Y coordinate 0 आहे. कधी असतो Y coordinate 0? If y coordinate is 0, at that time this point is lies on the x axis. कुठं असेल तो x axis.
पण एक्स कोऑर्डिनेट काय 7, याचा अर्थ तो राईट साईडला असेल, म्हणजे या ठिकाणी तो पॉइंट आहे. एक्स कोऑर्डिनेट इज 7 and y coordinate is 0. This point, this is point, is denoted by S, and coordinate of point S are 7, 0. Next point, point T. Here x coordinate is 0 and y coordinate is minus. X coordinate is 0. कधी असतो? X coordinate is 0 on, at that time this point is lie on the y-axis. But here y coordinate is -5, therefore this point is here. This is denoted by T, and coordinates of point T are 0, -5. समजलं? हे पॉइंट अशा प्रकारे या आपण कोऑर्डिनेट सिस्टीम मध्ये आपण काय केलेले, प्लॉट केलेले आहे. पहिल्यांदा काय म्हटलं होतं, ड्रॉ द कोऑर्डिनेट सिस्टीम ऑन अ प्लेन. हे आपण कोऑर्डिनेट सिस्टीम म्हणजे दिस इज एक्स ॲक्सिस, दिस इज वाय ॲक्सिस, बोथ ॲक्सिस इंटरसेक्ट इच अदर ॲट पॉइंट ओ. ही जी आहे यालाच आपण कोऑर्डिनेट सिस्टीम असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये आपण हे पॉइंट एम, एल, एन, टी, पी, क्यू, एस हे आपण काय केले, प्लॉट केले. समजलंय का अडचण? तर अशा प्रकारे आपण प्रॅक्टिस सेट 7.1 मध्ये क्वेश्चन नंबर 1, 2, 3 तिन्ही आपण पाहिलेले. ह्याच्या पुढचा भाग जो आहे तो म्हणजेच एक्स ॲक्सिसला पॅरलल लाईन, वाय ॲक्सिसला पॅरलल लाईन कशा असतात, त्यांची इक्वेशन काय असतात, कसे असतात ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू, आणि त्यांचाच वापर करून प्रॅक्टिस शीट 7.2 मधील एक्झाम्पल्स आपण सोडवणार आहोत. तोपर्यंत अशा प्रकारचे वेगवेगळे पॉइंट घेऊन, तुम्ही म्हणा नाही कुठले पॉइंट घ्या, ते पॉइंट घेऊन कोऑर्डिनेट सिस्टीम तुम्ही ड्रॉ करा आधी ग्राफ पेपरवर, आणि त्याच्यामध्ये ते पॉइंट्स दाखवण्याचा प्रयत्न करा, सराव करा. समजलं? धन्यवाद.